देखिए एक तो बेसिक ट्रिक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। पूरा साल मेहनत करता हूँ आपके लिए बेटा, ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं चलेगा। जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विशाल स्वागत करतो तुमचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर मित्रांनो, आज आपण एक न्यू ॲटिट्यूड सॉन्ग घेऊन आलेलो आहोत मित्रांनो। तर आपण आज ॲटिट्यूड सॉन्गवर एडिटिंग शिकणार आहोत मित्रांनो, ते पण SP भाऊच्या मतलब शुभम भाऊच्या फोटोवरती। तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा मित्रांनो। व्हिडिओला ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यावर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका मित्रांनो। आणि आज व्हिडिओला पासवर्ड देणार नाही मित्रांनो मी, फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो। पासवर्ड देण्याचा हाच उद्देश होता मित्रांनो की तुम्ही आपला व्हिडिओ पूर्ण बघत ना मित्रांनो, यासाठी मला पासवर्ड लावावा लागत होता। तर आज मित्रांनो आपण बघू कोण पूर्ण व्हिडिओ बघते आज बिना पासवर्डचा। आपण अगदी फ्रीमध्ये मटेरियल देऊ मित्रांनो। आणि टेलिग्रामवर पण आपण उद्या संध्याकाळी नाही तर उद्या मटेरियल सोडून देऊ मित्रांनो। तर मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला बिना स्किप करता शेवटपर्यंत बघावं लागेल मित्रांनो। तर तुम्ही डेमो बघून घ्या मित्रांनो। म्युझिक वेळ लागला तरी चालेल, पण मला याच्या जोर नाही स्वतःच्या जोर मोठं व्हायचंय। आया और मैं ये जो मज़ा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। तर मित्रांनो, तुम्हाला डेमो व्हिडिओ पाहून तुम्हाला कळूनच गेलं असेल की व्हिडिओ आज किती आपण कडक बनवला आहे मित्रांनो। तर मित्रांनो, आज SP वरचे फोटोवर सर आपण एडिटिंग शिकणार आहोत मित्रांनो। ते पण खूप कडक खतरनाक एडिटिंग शिकवत असतात मित्रांनो। त्यांच्या चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करा मित्रांनो, आणि शेअर करा आणि फुल वॉच करा मित्रांनो। त्याचा पण व्हिडिओ खूप मेहनतीने ते पण व्हिडिओ बनवतात मित्रांनो तुमच्यासाठी, सर्व आपल्यासाठी मित्रांनो। त्यांच्या व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो आणि त्याचे व्हिडिओ जाऊन तुम्ही बघा मित्रांनो। तर अशा प्रकारे तुम्हाला प्रोजेक्टवर क्लिक करून तुम्हाला आपली बीटमार्क तुमच्या अलाइट मोशनमध्ये ती इनपुट करून घ्यायची आहे मित्रांनो। त्या बीटमार्क मी तुम्हाला सर्व डायलॉग ते लावून दिले आहे मित्रांनो, फक्त तुम्हाला त्याला इफेक्ट पेस्ट करायचा आहे मित्रांनो। तर अशा प्रकारे ते आपले आहे मित्रांनो। आणि इथं याच्या पुढे तुम्हाला जो कोणाचा फोटो लावायचा आहे मित्रांनो तो तुम्ही यूज करू शकता। मी तर SP भावाचे फोटो ॲड करणार आहे मित्रांनो। तर अशा प्रकारे प्लसला टाईप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये मित्रांनो SP भावाचे फोटो तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचा आहे। अशा प्रकारे फोटो आल्यानंतर मित्रांनो वरती 3 डॉटवर जाऊन फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे। फिल स्क्रीन केल्यानंतर मूव अँड ट्रान्सफरला जाऊन 1 नंबरचे ऑप्शन आहे, अशा प्रकारे थोडं समोर घेऊन घ्यायचं आणि 3 नंबरचे ऑप्शन अशा प्रकारे त्याला झूम करून घ्यायचं मित्रांनो। झूम केल्यानंतर मित्रांनो त्याला अशा प्रकारे तुम्ही ॲडजस्ट करू शकता मित्रांनो। अशा प्रकारे ॲडजस्ट केल्यानंतर मित्रांनो जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत या फोटोला लांबून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे लांबून घ्या मित्रांनो। लांबवल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं मित्रांनो, तुम्ही बघू शकता एक समोर आपली बीट आहे, तिथं तो फोटो तुम्हाला 2 पार्टमध्ये करून घ्यायचा मित्रांनो। या मध्यातल्या ऑप्शन तुम्ही या ऑप्शनने 2 पार्टमध्ये फोटो करून घ्या मित्रांनो। 2 पार्टमध्ये केल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता। तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, तर 4.18 येऊन जायचं मित्रांनो। प्लसला काय टाकून इमेज आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला टॅक्स इमेज ॲड करून घ्यायची मित्रांनो। स्वतः मी नावाची टॅक्स जी ॲड केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक ब्लॅक शॅडो मी सांगायचा विसरून गेलो मित्रांनो, सॉरी। तर तुम्हाला ब्लॅक शॅडो पण ॲड करून घ्यायचा मित्रांनो। अशा प्रकारे आपला ब्लॅक शॅडो तुम्हाला ॲड करून घ्यायचा मित्रांनो। ब्लॅक शॅडो कुठे गेला आहे आपला, इथं आहे मित्रांनो। तर अशा प्रकारे तुम्हाला हा ब्लॅक शॅडो ॲड करून घ्यायचा मित्रांनो। आणि मूव ट्रान्सफरमधून 3 नंबरचे ऑप्शन अशा प्रकारे त्याला झूम करून घ्या। अशा प्रकारे झूम करून घ्या मित्रांनो। झूम केल्यानंतर मित्रांनो 1 नंबरचे ऑप्शन आहे त्याला असं ॲडजस्ट करून घ्या मित्रांनो। ॲडजस्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे त्याला प्रेस करून ठेवायचा। ब्लॅक शॅडो आपण ॲड केला आहे आणि जे आपण स्वतः मी नावाची टॅक्स PNG लावली त्याच्या खाली आणून घ्यायचं मित्रांनो। अशा प्रकारे आणून घेतल्यानंतर मित्रांनो या ब्लॅक शॅडोला जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत लांबून घ्या मित्रांनो। आणि स्वतः मी नावाची जी टॅक्स PNG आहे त्याला पण लास्टपर्यंत लांबून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे लांबून आता मूव ट्रान्सफरमध्ये जाऊन 1 नंबरचे ऑप्शन तुम्हाला त्या ब्लॅक शॅडोवरती खालती आणून घ्यायचं मित्रांनो। अशा प्रकारे ते सेंटरला ॲडजस्ट करून घ्यायचे मित्रांनो। सेंटरला ॲडजस्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं मित्रांनो, तुम्हाला फर्स्टला येऊन जायचं। फर्स्टला आल्यानंतर तुम्हाला एक मी व्हाईट शॅडो देईल मित्रांनो। तो व्हाईट शॅडो तुम्हाला इथून फर्स्टला येऊन ॲड करून घ्यायचा। अशा प्रकारे तो व्हाईट शॅडो आहे मित्रांनो, तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा मित्रांनो। तर मित्रांनो तुम्ही बघून घेऊ शकता अशा प्रकारे तो व्हाईट शॅडो तुम्हाला ॲड करून घ्यायचा मित्रांनो। ॲड केल्यानंतर बिल्डिंग इन ऑफिसमध्ये लायटरमध्ये जाऊन तुम्हाला त्याला स्क्रीन करून घ्यायचा आहे। स्क्रीन केल्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे तो दिसेल मित्रांनो। तर अशा प्रकारे तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो। शेवटला थोडा कम पडत असेल मित्रांनो तो चालून जाईल मित्रांनो। इथं थोडा काही एवढा ॲडजस्ट होऊन जाईल मित्रांनो। अशा प्रकारे तुम्ही ॲड करून घ्या। ॲड केल्यानंतर तुम्हाला आणखी एक ओव्हरले इफेक्ट दिला मित्रांनो, तो पार्टिकल्स, तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे। मूव ट्रान्सफरमधून इमेज आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा प्रकारे प्लसला टाईप करून फोटोमध्ये जाऊन तुम्हाला तो पार्टिकल्स ओव्हरले ॲड करून घ्यायचा मित्रांनो।
तर अशा प्रकारे ते पण तुम्हाला ॲड करून घ्यायचं, म्हणजे इथून शोधून घ्यायचं आहे गॅलरीमध्ये इथून. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे आहे ते तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर मित्रांनो या वरती 3 डॉट वाजून त्याला फिल स्क्रीन करून घ्या. फिल स्क्रीन केल्यानंतर जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे मित्रांनो तिथपर्यंत त्याला ठेवायचा आणि एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा. अशा प्रकारे कट केल्यानंतर बिल्डिंग इन ऑफिस म्हणून लायटनमधून तुम्हाला त्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे ओव्हरले दिसत आहे मित्रांनो. काही लॅग करत आहे मित्रांनो आपलं अलाइट मोशन तुम्ही बघू शकता मित्रांनो. अशा प्रकारे केल्यानंतर तुम्हाला बॅक येऊन जायचं. आपले शेक प्रीसेट तुम्हाला तुमच्या अलाइट मोशनमध्ये ती इनपुट करून घ्यायची मित्रांनो. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले शेक प्रीसेट ते ओपन करून घ्या आणि डायलॉगची PNGवर टॅप करून मित्रांनो तुम्हाला इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी पेक करून घ्या. कॉपी पेक केल्यानंतर तुम्हाला बॅक येऊन जायचं आपल्या मेन प्रोजेक्ट म्हणजे बिटमार्क प्रोजेक्टमध्ये. बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं मित्रांनो, जे आपण डायलॉग PNG ॲड केला मित्रांनो त्या तिन्ही फोटोंना हा इफेक्ट तुम्हाला पेस्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्या मित्रांनो. अशा प्रकारे 3 डायलॉग PNGच्या डायलॉगला तो इफेक्ट पेस्ट करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही पेस्ट करून घ्या मित्रांनो. अशा प्रकारे पेस्ट केल्यानंतर तुम्हाला पुन्हा बॅक येऊन जायचं आहे. आपली शेक पेस्ट तुम्हाला पुन्हा ओपन करून घ्यायची आहे. शेक पेस्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता जो 2 नंबरचा इफेक्ट आहे मित्रांनो तो तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. SP भाऊच्या फोटोचा फोटो टॅप करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी पेक करून घ्या. कॉपी पेक केल्यानंतर तुम्हाला बॅक येऊन जायचं आपल्या मेन प्रोजेक्टमध्ये. मेन प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर मित्रांनो आपण SP भाऊचे 2 पार्टमध्ये जे फोटो ॲड केले मित्रांनो त्या दोन्ही फोटोंना तो इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. अशा प्रकारे तो इफेक्ट तुम्हाला पेस्ट करून घ्यायचा मित्रांनो. अशा प्रकारे बघू शकता मित्रांनो तुम्ही पेस्ट करून घ्या. ज्यांनी लाईक कमेंट शेअर केलं नसेल त्यांनी लाईक कमेंट शेअर करून घ्या. तर अशा प्रकारे केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तर काय राहिलं मित्रांनो ते स्वतः मी नावाची टॅक्स PNG त्याला इफेक्ट पेस्ट करायचा आहे मित्रांनो आपल्याला. तर शेक पेज पूर्ण तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे आणि जो शेवटची स्वतः मी नावाची टॅक्स PNG आहे मित्रांनो त्याला इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी पेक करून घ्या. कॉपी पेक केल्यानंतर तुम्हाला बॅक येऊन जायचं आपल्या मेन प्रोजेक्टमध्ये. मेन प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर मित्रांनो स्वतः मी नावाची जे टॅक्स PNG आपण ॲड केले मित्रांनो त्या इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्या. त्यांना पण इफेक्ट अशा प्रकारे येऊन जाईल मित्रांनो. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे त्याला इफेक्ट येऊन जाईल मित्रांनो. आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आपण जे छोटा पार्ट फोटो SP भाऊचा छोटा पार्टमध्ये फोटो घेतला आहे मित्रांनो त्याच्यावरती एक छोटंसं पार्टिकल्स ॲड करायचं मित्रांनो. त्याच्या पहिला प्लस लागा टाकून इमेजमध्ये व्ह्यू जाऊन मित्रांनो ज्या फोल्डरमध्ये तुमचं पार्टिकल्स मित्रांनो तिथून तुम्हाला ते ॲड करून घ्यायचं आहे मित्रांनो गॅलरीमध्ये. इथून अशा प्रकारे ते आहे मित्रांनो ते तुम्हाला टॅप करून घ्यायचं मित्रांनो. त्या प्रेस करून द्यायचं मित्रांनो. त्याला थोडं असं समोर घेऊन घ्यायचं मित्रांनो. असं इथलं समोर घेऊन घ्यायचं मित्रांनो आणि इकडला एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आणि या ऑप्शनने समोर घेऊन इकडला पण एक्स्ट्रा पार्ट तो कट करून घ्यायचा आहे. आणि बिल्डिंग इन ऑफिसमध्ये जाऊन लायटरमध्ये जाऊन तुम्हाला त्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता ते अशा प्रकारे दिसणार मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्हाला ते ॲड करून घ्यायचं मित्रांनो. तर अशा प्रकारे आपला तो व्हिडिओ तो बनवून तयार झाला मित्रांनो. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला तो व्हिडिओ तयार झाला मित्रांनो. तर तुम्हाला लोगो ॲड करायचा असेल मित्रांनो प्लससारखा टॅप करून इमेजमध्ये जाऊन व्ह्यूला जाऊन मित्रांनो ज्या फोल्डरमध्ये तुमचा लोगो असेल मित्रांनो तो लोगो तुम्हाला ॲड करून घ्यायचा मित्रांनो. अशा प्रकारे तुम्हाला जसा जचेल जसा वाटेल तसा तुम्ही तो लोगो ॲड करू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे मी इथं ॲड करणार आहोत माझा एक लोगो. त्याला शेवटपर्यंत करून घ्यायचा मित्रांनो. लोगोला शेवटपर्यंत लांबून घ्या मित्रांनो. शेवटपर्यंत लांबवला मित्रांनो जे 2 नंबर इथून फोटो ॲड चालू होऊन जातं मित्रांनो SP भाऊची तिथून त्याला 2 पार्टमध्ये डिवाइस करून घ्यायचा आहे. 2 पार्टमध्ये केल्यानंतर मित्रांनो 2 नंबरचा जो फोटो आहे मित्रांनो त्या मोन ट्रान्सफर करून मित्रांनो त्याला इथं समोर वरती घेऊन घ्यायचा मित्रांनो. बघू शकता मित्रांनो तुम्ही आपलं अलाइट मोशन ते थोडं लॅग करत आहे मित्रांनो. याकरिता जास्त दाखवू शकत नाही मित्रांनो तुम्हाला लोगो ॲड करून. तर मित्रांनो तुम्ही लोगो ॲड करून घ्या मित्रांनो आणि त्याला ॲडजस्ट करून घ्या मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही त्याला आपला व्हिडिओ तो बनवून तयार झाला मित्रांनो. ज्यांनी लाईक कमेंट शेअर केलं नसेल मित्रांनो त्यांनी लाईक कमेंट शेअर करून घ्या आणि SP भाऊला पण सपोर्ट करा मित्रांनो. ते पण तुमच्यासाठी आपल्यासाठी खूप मेहनत तिने व्हिडिओ बनवता मित्रांनो. चला तर मित्रांनो भेटून समोरच्या व्हिडिओमध्ये नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन येऊन मित्रांनो तुमच्यासाठी उद्यासाठी. तर मित्रांनो आजच्यासाठी एवढंच मित्रांनो. तर व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका मित्रांनो. तर आज पासवर्ड तर नाहीच मित्रांनो आपल्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो चला भेटू आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.